Hello students, welcome to this video lecture. Today in this video lecture we are going to start our first unit of English textbook 10th standard. इंग्लिशच्या 10वीच्या पुस्तकाचा आपण पहिला युनिट या लेक्चर मध्ये सुरुवात करत आहोत. We are starting first one content. The title of the first one content is A Teenager's Prayer. So before starting the poem, we will see chit chat and warming up of the poem. Why chit chat and warming up is necessary? Why do we give such importance to explain the chit chat, or why do we give such importance to understand chit chat and warming up? Because it creates a particular certain background for understanding the content or the poem or lesson. जी काही पोएम असेल, लेसन असेल, याच्यामध्ये जे काही कंटेंट सांगितलेलं आहे ते समजून घेण्यासाठी एक प्रकारचं परफेक्ट सर्टन बॅकग्राऊंड किंवा एक इमॅजिनेशन आपल्या डोक्यामध्ये क्रिएट व्हायला पाहिजे असतं. त्यामुळे आपण काय करत असतो, दॅट्स व्हाय वी गिव्ह इम्पॉर्टन्स टू चिट चॅट. सो लेट्स बिगिन द चिट चॅट. बघा चिट चॅट मध्ये काय सांगते, फॉर्म ग्रुप ऑफ 5 or 6 स्टुडंट्स. तुम्ही तुमच्या मित्रांशी यामध्ये डिस्कस करायचं आहे अँड आस्क देम व्हेन यू हॅव टू टेक इम्पॉर्टंट डिसिजन्स व्हॉट डू यू जनरली डू. ज्या वेळेला तुम्हाला काही इम्पॉर्टंट डिसिजन घ्यायचा असतो, व्हेन यू हॅव टू टेक एनी इम्पॉर्टंट डिसिजन्स व्हॉट डू यू जनरली डू, तुम्ही नेहमी काय करता बरं. Some of you may say that, sir, we ask to our parents, or we take suggestion from our friends, or we can ask to our teacher also, or we just directly pray to God. There are 6 options and you have to give preference to those all 6 options. You can give preference. One number, to think deeply in silence. मी स्वतः पहिले स्वतःचा काही इम्पॉर्टंट डिसिजन घ्यायचा असेल तर स्वतः डीपली सायलेन्स मध्ये विचार केला पाहिजे. Second number is you can consult it with your parents or your elder brother or your elder sister also. Third one content is you can ask to your teacher for help. तुम्ही अशा पद्धतीने याला प्रेफरन्स द्यायचा आहे. जे 6 आहेत तुमच्यानुसार तुम्ही कोणत्या प्रकाराला प्रेफरन्स देता ह्याला ठरवून तुम्ही तो प्रश्न तिथे सोडवायचा आहे आणि ते बॅकग्राऊंड तुमच्या डोक्यात क्रिएट करायचं आहे. इथे सेकंड वन क्वेश्चन एक आहे दॅट इज रिलेटेड विथ फिगर ऑफ स्पीच. फिगर ऑफ स्पीच अपॉस्ट्रॉफी. अपॉस्ट्रॉफी हा जेव्हा शब्द येतो इन इंग्लिश देयर आर 2 काइंड्स ऑफ अपॉस्ट्रॉफी. इंग्लिश मध्ये 2 प्रकारचे अपॉस्ट्रॉफीज असतात. एक अपॉस्ट्रॉफी पंक्च्युएशन मार्क्स मधली असते. ती पंक्च्युएशन मार्क मध्ये अपॉस्ट्रॉफी कशी, ज्या वेळेला आपण डोंट लिहितो त्याचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म असतो डोंट आणि फुल फॉर्म असतो डू नॉट. मग हा ओ, या ओ च्या ऐवजी आपण काय घेतलेला आहे, हा मार्क घेतलेला आहे, हा पंक्च्युएशन मार्क घेतलेला आहे. याला काय म्हणतात, याला म्हणतात फिगर ऑफ, याला म्हणतात अपॉस्ट्रॉफी. ही पंक्च्युएशन मार्क मधली अपॉस्ट्रॉफी. बट हियर इन दिस पोएम वी आर गोइंग टू अंडरस्टँड फिगर ऑफ स्पीच वाली अपॉस्ट्रॉफी. फिगर ऑफ स्पीच वाली कोणती अपॉस्ट्रॉफी असते, तर फिगर ऑफ स्पीच म्हणजे काय आधी हे समजून घेऊ आपण. फिगर ऑफ स्पीच म्हणजे ज्याला मराठीमध्ये म्हटलं जातं भाषेचे अलंकार. फॉर एम्फसाइजिंग स्पेशल ब्युटी ऑफ द वर्ड और फॉर एम्फसाइजिंग स्पेशल ब्युटी ऑफ दॅट लँग्वेज वी यूज फिगर ऑफ स्पीच इन द लँग्वेज. आपण फिगर ऑफ स्पीच वापरतो लँग्वेज मध्ये. आता इथं जी अपॉस्ट्रॉफी आहे ही काय सांगते तुम्हाला मराठीतून सांगतो पहिले, की आपल्याकडे ती कविता असते लहान मुलांची, ती चांदो मामा झोपलास का, झोपलास काय का लपलास काय तुम्ही शोधून काढा. पण ही जी फिगर ऑफ स्पीच आहे ह्याच्यामध्ये काय आहे, देयर इज अ कन्व्हर्सेशन बिटवीन दॅट चांदो मामा और दॅट मून टू दॅट चाइल्ड. त्या लहान मुलामध्ये आणि चांदो मामामध्ये काय चालू आहे, कन्व्हर्सेशन चालू आहे. तो लहान मुलगा त्या चांदो मामाशी बोलतोय, बट दॅट मून विल नॉट रिटर्न बॅक कम्युनिकेट विथ दॅट चाइल्ड. तो मून पुन्हा बोलणार आहे का त्याच्याशी, नाही. बट considering by that child that communication is happening, म्हणजे इथं कम्युनिकेशन घडतं आहे असं कन्सिडर केलं जाते आणि बोलणं चालू राहते. दॅट टाइम फिगर ऑफ स्पीच हॅपन्स अपॉस्ट्रॉफी. त्यावेळेला फिगर ऑफ स्पीच अपॉस्ट्रॉफी बनत राहते. डिड यू अंडरस्टँड इट. आता इथे आणखी एक 2 उदाहरण आहेत. ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार. ते लिटिल स्टारशी कोणाचं कम्युनिकेशन चालू आहे, बाळाचं. तर ह्या पोएम मध्ये सुद्धा तुम्हाला अशा अनेक फिगर ऑफ स्पीच बघायला मिळतील. वी विल सी डेफिनेशन ऑफ फिगर ऑफ स्पीच. The definition is in poetry very often there are lines in which the poet seems to talk directly to an absent person or abstract idea. म्हणजे पोएटचं कम्युनिकेशन एका ऍब्सेंट पर्सनशी चालतंय किंवा एखाद्या ऍब्स्ट्रॅक्ट आयडियाशी चालतं आहे, किंवा जी आयडिया स्पष्टपणे येऊन पुन्हा बोलणार नाहीये अशा ठिकाणी पोएटचं कम्युनिकेशन चालतं. दॅट टाइम फिगर ऑफ स्पीच हॅपन्स अपॉस्ट्रॉफी. इथं पुन्हा एक एक्झाम्पल दिलंय, डेथ इज दिस थिंग. किंवा आणखी एक एक्झाम्पल आहे, डिअर गॉड प्लीज हेल्प मी. असं जर म्हटलंय तर मग देवाशी कम्युनिकेशन चालू आहे, देव पुन्हा बोलत नसतो, हे पण माहिती आहे. सो इट वॉज द वॉर्मिंग अप अँड चिट चॅट ऑफ दिस पोएम. नाउ लेट्स फोकस ऑन टायटल ऑफ द पोएम. व्हॉट्स द टायटल ऑफ द पोएम. द टायटल ऑफ द पोएम इज अ टीनेजर्स प्रेयर. आता तुम्हाला टायटल ऑफ द पोएम लिहावं कुठं लागतं,
ॲप्रिसिएशन ऑफ पोएम मध्ये अर्ध्या मार्कासाठी फॉर हाफ मार्क दे मे आस्क टायटल ऑफ द पोएम. टायटल ऑफ द पोएम जिथे विचारलं जात असतं तिथे तुम्हाला लिहावं लागतं द टायटल ऑफ द पोएम इज अशा पूर्ण वाक्यात लिहायचं आणि मग टायटल टाकायचं. त्यावेळेस लक्ष द्यायचं की अ टीनेजर्स प्रेयरचा अ कॅपिटल आहे, टीनेजरचा टी कॅपिटल आहे, इथे एक अपॉस्ट्रॉफीचं पंक्च्युएशन मार्क आहे, प्रेयरचा पी कॅपिटल आहे आणि या सगळ्यामध्ये एकही सिंगल स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको. असं केल्यानंतर त्या ॲप्रिसिएशन मध्ये अर्धा मार्क्स पक्का होतो. तर मग इथे टायटल ऑफ द पोएम काय आहे अ टीनेजर्स प्रेयर. व्हॉट्स द मीनिंग ऑफ द टायटल. टायटलचा अर्थ काय होतोय बरं बघा. अ टीनेजर्स प्रेयर म्हणजे काय. टीनेजर्स म्हणजे कोण. टीनेजर्स ज्याला मराठीमध्ये म्हणतात किशोरवयीन. टीनेजर्स प्रेयर म्हणजे किशोरवयीनांची प्रार्थना. आता हे किशोरवयीन म्हणजे पण नेमकं काय किंवा ह्याला टीनेजर्स का म्हटलं गेलेलं आहे. किशोरवयीन म्हणजे त्या वयोगटातली मुलं जे एज ग्रुप 13 to 19 मध्ये असतात. The person or those children who are in age group between the 13 to 19 13 ते 19 या वयामध्ये जे असतात त्यांना टीनेजर्स म्हणतात. काय म्हणतात. चेक द स्पेलिंग ऑफ 13. 13 ची स्पेलिंग चेक करा. 13 14 15 16 17 18 19. तर या प्रत्येकाच्या शेवटी तुम्हाला काय दिसते. यू विल फाइंड टीन टी डबल ई एन. मग ह्यावरून हा शब्द पडला. ह्या वयोगटातल्या मुलांना काय म्हणायचं टीनेजर्स म्हणायचं. मग टीनेजर्स प्रेयर म्हणजे काय किशोरवयीनांची प्रार्थना. कुणी केली आहे ही प्रार्थना. दिस पोएम इज कंपोज्ड बाय जे मॉर्स. जे मॉर्स हे काय आहे पोएट आहे. अगेन इन अप्रिसिएशन ऑफ पोएम दे मे आस्क यू द नेम ऑफ द पोएट. पोएटचं नाव काय. मग तिचं असं लिहायचं द नेम ऑफ द पोएट इज असं पूर्ण वाक्यात लिहायचं आणि मग पुढे लिहायचं द नेम ऑफ द पोएट इज जे मॉर्स किंवा जे मॉर्स इज द पोएट ऑफ दिस पोएम असं लिहिलं तरी चालतं. हे पूर्ण वाक्यात दिल्यानंतर तुम्हाला इथे अर्धा मार्क फिक्स मिळतो. तर जे मॉर्स यांनी ही पोएम कंपोज केलेली आहे कशासाठी. फॉर टेकिंग विशेस फ्रॉम गॉड टू टीनेजर्स. टीनेजर्सला देवाकडून काही आशीर्वाद मिळण्यासाठी ब्लेसिंग्स मिळण्यासाठी ही पोएम त्यांनी क्रिएट केलेली आहे. ही हॅज क्रिएटेड दिस पोएम ऑन द बिहाफ ऑफ द टीनेजर्स. टीनेजर्सच्या वतीने गॉडला त्यांनी ही पोएम केलेली आहे. So did you understand this background and title? I hope you understand. And without wasting any time, we will start to the poem. We will see first one stanza. The first one stanza is: each day brings new beginnings. Decisions I must make, and I am the only one to choose the road that I will take. म्हणजेच काय येणारा प्रत्येक दिवस each day येणारा प्रत्येक दिवस जो आहे each day brings new beginnings. येणारा प्रत्येक दिवस काय करतो एक नवी सुरुवात घेऊन येतो. न्यू बिगिनिंग्स नवी सुरुवात brings घेऊन येतो आणतो. each day brings new beginnings. Decisions I must make. आता याच्यामध्ये काय केलं पाहिजे. येणाऱ्या प्रत्येक दिवस जर नवी सुरुवात घेऊन येतोय त्यामध्ये आपण काय केलं पाहिजे. मी डिसिजन्स घेतलेच पाहिजे. कशाचे डिसिजन्स. तर द रोड आय एम ओनली वन टू चूज द रोड दॅट आय विल टेक. व्हॉट एव्हर द रोड ऑफ माय लाईफ. माझ्या आयुष्याचा रस्ता काय असला पाहिजे याचे जे काही डिसिजन घ्यायचे ते फक्त मी घेणार. आय विल टेक डिसिजन्स. आय एम द ओनली रिस्पॉन्सिबल पर्सन फॉर माय लाईफ. Whatever I was, whatever I am, and whatever I will be, I am the only one responsible person in my life. मी माझ्या लाईफ मध्ये स्वतःला रिस्पॉन्सिबल आहे. असं एक टीनेजर्सला ही फीलिंग आली पाहिजे आणि त्याला या सगळ्या गोष्टी कळाल्या पाहिजे यासाठीची ही प्रार्थना आहे. इन द फर्स्ट स्टँजा पोएट इज टेलिंग अबाउट दिस. पोएट आपल्याला यामध्ये सांगतोय. इथं फर्स्ट स्टँजा मध्ये सेकंड लाईन मध्ये बघा काय दिलेलं आहे. डिसिजन्स आय मस्ट मेक. आता डिसिजन्स आय मस्ट मेक हे वाक्य बघा कसं आहे. इथे सुद्धा एक फिगर ऑफ स्पीच आहे. Which figure of speech is there? Inversion. Inversion म्हणजे काय. आता सरळ सरळ वाक्य बघा. I must make decision. हे काय झालं वाक्य सरळ झालं. पण इथं पोएम मध्ये but in this poem poet had used this sentence inversely. उलट वापरलेले. Decisions I must make. आय मस्ट मेक डिसिजन नाही वापरलं. डिसिजन शब्द आधी घेतला आणि डिसिजन्स आय मस्ट मेक. मग इथं काय झालं. इथं फिगर ऑफ स्पीच झाली इन्व्हर्जन. याला उलटा पालट म्हटलं जातं मराठीमध्ये. मग अशी फिगर ऑफ स्पीच इथं बनते. या फिगर ऑफ स्पीच काय लक्षात ठेवायचे आहेत. यू कॅन राईट दोज ऑल फिगर ऑफ स्पीच इन अप्रिसिएशन ऑफ पोएम ऑल्सो, इन थीम ऑफ पोएम ऑल्सो और सेंट्रल आयडिया ऑफ पोएम ऑल्सो. किंवा फिगर ऑफ स्पीच मध्ये तुम्ही हे लिहू शकता त्यासाठी तुम्हाला 1 मार्क मिळत असतो अप्रिसिएशन ऑफ पोएम मध्ये. स्पेशली 1 मार्कासाठी फिगर ऑफ स्पीच विचारली जाते. त्यामुळे हे तिथं लक्षात ठेवायचं आहे. लेट्स सी सेकंड वन स्टँजा. इन सेकंड वन स्टँजा पोएट इज टेलिंग अस I can choose to take the road of life. I can choose to take the road of life that leads to great success
and or travel down to the dark road that leads to great distress. म्हणजे मी एक असा रस्ता चूज करू शकतो जो काय असेल माझ्या आयुष्याचा रस्ता जो ग्रेट सक्सेस कडे घेऊन जाणारा असेल, किंवा मी एक असा सुद्धा रस्ता निवडू शकतो जो खूप ग्रेट डिस्ट्रेस कडे घेऊन जाणारा असेल, अंधकाराकडे, डार्कनेस कडे, पापाच्या रस्त्याकडे घेऊन जाणारा असेल, असाही रस्ता निवडू शकतो. दॅट मीन्स पोएट इज टेलिंग or poet is praying to God, the teenager is in dilemma. टीनेजर काय आहे, एक कन्फ्युज माइंडसेट मध्ये आहे की मी रोड निवडू शकतो, चांगलाही निवडू शकतो, वाईट पण निवडू शकतो. या जगात जितकं चांगलं आहे तितकं वाईट सुद्धा आहे. आय कॅन चूज द रोड ऑफ लाईफ दॅट लीड्स टू ग्रेट सक्सेस, जो ग्रेट सक्सेस कडे घेऊन जाणारा रस्ता असेल, और ट्रॅव्हल डाऊन टू द डार्कर रोड, खाली एकदम खोल पापाकडे घेऊन जाणारा रस्ता असेल, अंधारा रस्ता असेल, आणि जो ग्रेट डिस्ट्रेस कडे, टेन्शन कडे घेऊन जाणारा असेल. मग असे रस्ते मी निवडू शकतो. दॅट माय माइंडसेट इज इन कन्फ्युजन. So poet is praying to God on behalf of teenager. In next stanza, so poet is asking to God, please open up my eyes, dear Lord. Requesting to God. काय म्हणतोय? Please open up my eyes, dear Lord. देवा माझे डोळे उघड. That I might clearly see. जेणेकरून मी हे सगळं स्पष्टपणे बघू शकतो. देवा माझे डोळे कृपया उघड. Help me stand for what is right. मला त्या गोष्टीसाठी मदत कर जी गोष्ट योग्य आहे आणि त्या गोष्टीसाठी मी उभा राहील. And bring out the best in me. आणि हे सगळं करत असताना माझ्यामध्ये जे काही बेस्ट आहे, whatever best qualities that within me, so bring out those all best qualities from me. माझ्याकडून त्या गोष्टी सगळ्या बाहेर काढून त्या गोष्टी इम्प्लिमेंट होऊ दे माझ्या डे टू डे लाईफ मध्ये. म्हणून मी तो पोएट काय म्हणत आहे, प्लीज ओपन अप माय आईज डिअर लॉर्ड. इथं सुद्धा एक फिगर ऑफ स्पीच बनते. विच फिगर ऑफ स्पीच वी हॅव ऑलरेडी सीन ॲट द स्टार्टिंग ऑफ द पोएम. पोएमच्या स्टार्टिंगलाच पाहिली आपण ती apostrophe figure of speech. Poet is trying to make communication with the God by using this line, please open up my eyes, dear Lord. Please open up my eyes. हे देवा कृपया माझे डोळे उघड. आणि इथं काय सांगते, जेणेकरून मला सगळं काही स्पष्ट दिसू शकेल आणि मला मदत कर, जे काही योग्य आहे त्या योग्य गोष्टीसाठी मला उभं राहण्याची मदत कर, आणि माझ्यामध्ये जे काही बेस्ट आहे ते बेस्ट क्वालिटीज माझ्या लाईफ मध्ये इम्प्लिमेंट होऊ दे. नेक्स्ट स्टँडर, हेल्प लॉर्ड टू जस्ट से नो. नकार सुद्धा देता आला पाहिजे. हेल्प लॉर्ड टू जस्ट से नो, नाही म्हणायला सुद्धा शिकलं पाहिजे आणि मला नाही म्हणण्यासाठी मला देवा मदत कर. व्हेन टेम्पटेशन कम्स टू माय वे, जेव्हा कधी भुरळ पाडणाऱ्या गोष्टी माझ्या रस्त्यामध्ये येतील. टेम्पटेशन, टेम्पटेशनचं मीनिंग काय आहे? टेम्पटेशनचं मीनिंग आहे भुरळ. भुरळ पाडणाऱ्या गोष्टी म्हणजे काय? मोहित करणाऱ्या गोष्टी, लोभ वाटणाऱ्या गोष्टी. व्हेन टेम्पटेशन कम्स टू माय वे, that I might keep my body clean and fit for life each day. जेणेकरून काय असेल, मी माझं शरीर सुद्धा स्वच्छ ठेवू शकेल आणि फिट ठेवू शकेल प्रत्येक दिवशी. कुठल्याही प्रकारच्या भुरळ पाडणाऱ्या गोष्टी मला माझ्या लाईफ मध्ये येऊ देऊ नको. डोंट, मला याच्यामधून डिस्ट्रॅक्ट होऊ देऊ नको. माझ्या लाईफ जे एकदम माझ्या ध्येयाकडे जाणार आहे तसं असू दे, आणि मी माझ्या लाईफ मध्ये फिट असू दे, परफेक्ट असू दे. इन द लास्ट स्टँजा पोएट इज टेलिंग अस, when my teenagers years are over, जेव्हा आता माझे टीनेजर्स इयर आता संपत आहेत, I know that I will see, मला हे माहित आहे की मी काय बघेल, that life is lived very best. जे काही जीवन मी जगलो हे एकदम बेस्ट जगलो असं मला होऊ दे. and with you walking next to me. का तर तेव्हा तू माझ्या सोबतच पुढे चालत होता. under the constant guidance of God, you were walking to me, you were walking next to me. तू माझ्या सोबतच चालत होता, तुझ्या गायडन्स मध्ये मी हे सगळं करत होतो. जे काही लाईफ मी जगलेलो आहे, इट वॉज व्हेरी बेस्ट, आणि आता मला हे समजत आहे. म्हणून हे सगळं प्रार्थना किशोर वैनांच्या वतीने, टीनेजर्सच्या वतीने देवाला करत आहे. देवाला या सगळ्या गोष्टीसाठी मदत मागत आहे. काय मदत मागत आहे? ऍक्च्युअली द टीनेजर इज इन डिलेमा, ही इज इन कन्फ्युज्ड माइंड स्टेट. तो त्याच्या मनाने कन्फ्यूज आहे. सो इज प्रेइंग टू गॉड टू शो मी अ गुड पाथ फॉर माय लाईफ. माझ्या लाईफचा जो योग्य रस्ता आहे तो मला दाखव आणि मला गायडन्स कर. तर इथं ही पोएम संपत आहे. हिअर इज अन एंड ऑफ दिस पोएम. J. Morse is the poet. Here are some meanings words also. इथे काही शब्दांचे अर्थ सुद्धा आहेत. ट्रान्सलेशन्स मध्ये शब्द विचारले जाऊ शकतात. इंग्लिश मिनिंग सुद्धा माहिती पाहिजे, आणि मराठी मध्ये पण काही शब्दांचे अर्थ मी तुम्हाला सांगितलेले आहे. Today we will stop here in this lecture. We will meet soon in next video lecture. Till that time, thank you so much, and don't forget to like this video and subscribe our channel also. Thank you.